नाव राजाराम मिऱ्या लांबोरे, राहणार केळंबे. माझी जनावरे मी सकाळी 5:30 वाजता चरायला सोडली असता विद्युत तार वाऱ्यामुळे तुटून पडली असल्यामुळं त्याला चिकटली गेली. गाई ओरडल्यामुळे मी जवळ गेलो तर माझ्या लक्षात आलं की ही तार तुटून जनावरं चिकटले तशी. मग मी लांब गेलो तर अशा पद्धतीत माझ्या 2 म्हशी व्यालेल्या असून वेळेला 6-6 लिटर दूध देणाऱ्या असून कमीत कमी 1.5 लाख रुपये किमतीच्या 2 म्हशी आहेत. तशाच 2 गायी त्या पण व्यालेल्या अवस्थेत आहेत 15 दिवसाच्या अवधीतल्या. तर त्या गायी एक 12 लिटर दूध देते, एक 10 लिटर दूध देते दिवसातून 2 वेळा. तर असं माझं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अकस्मात झाल्यामुळं माझ्या लक्षात आलं नाही ते तार तुटलेली असल्यामुळं गवतात. तरी माझं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे. तरी कृषी विभागाचे लोक येऊन पंचनामा करून गेले आहेत. तसेच महावितरणाचे लोक येऊन तार वगैरे बाजूला काढलेले आहे. असं ज्या पद्धतीत पंचनाम्याचं काम झालेलं आहे. बस घ्या. ओके.